नमस्कार. 2 टाईम उपवासाक तास तास पदार्थ खाऊन कंटाळो येता. मग कधीतरी असा काहीतरी चटपटीत खाईनसारख्या वाटता, तेव्हा अशी मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी केळ्याची कापा नक्की करून बघा. केळ्याची साला काढून स्वच्छ धुवून घेतलंय. मग हे दोनही बाजून वायच कापून टाकून मधसून 2 तुकडे केले. मग त्याची उभी मध्यम जाडीची कापा कापून घेतलंय. कापलेल्या कापांका वायच लाल मिरची पावडर आणि मीठ लावून 10 मिनिटं मुरत ठेवले. तुम्ही मिरची पावडर खायत नसाल तर हिरवी मिरची खलबत्त्यात कुटून घातलास तरी चालात. आला खायत असाल तर वायचा आला घातलास तर एकदम भारी लागतात. कापा मुरतात तवसर एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी वरयाचे तांदूळ घेतले आणि भरडून घेतले. असं थोडासा रवाळ वाटून घ्यायचा. रवाळ वाटून घेतलेल्या पिठात वायची लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलंय. मग हे मुरत ठेवलेली कापा रव्यात घोळवून तव्यावर तेलात घालून दोनही बाजून खरपूस अशी भाजून घेतलंय. मस्तपैकी चटपटीत, वरसून कुरकुरीत आणि आतसून नरम अशी केळ्याची चापा तयार झाली. तुम्ही पण अशी करून